बिग बॉस मराठी सीझन 6 बिग बॉसने केलं एक अनफेअर इव्हिक्शन. अशा कंटेस्टंटचं इव्हिक्शन केलं ज्याला सर्वात जास्त मतं मिळत होती, प्रेम मिळत होतं, तरी त्यांचं इव्हिक्शन केलं. तर त्या कंटेस्टंटचं नाव आहे रोशन भजनकर. आणि रोशनचं इव्हिक्शन करायचं मला एकच रिझन वाटते, ते आहे कंटेंट. रोशन बिग बॉसला कंटेंट देत नव्हते जसं बिग बॉसला पाहिजे होतं. बिग बॉसला पाहिजे होतं की रोशनने शिवाय द्यायच्या, भांडण करायचं, असं रोशननं काहीच नाही केलं. आणि चांगला आणि प्रामाणिक गेम खेळले ते, त्यामुळे त्यांचं इव्हिक्शन करून टाकलं. इथून 50 दिवस बाकी आहे आणि बिग बॉसला वाटते घर खाली करायचं आहे आणि एकट्याला झोपायचं आहे. बिग बॉस तुम्ही काही पण करा, तुमचं घर आहे, तुम्ही काही करा खरंच, पण असं अनफेअर इव्हिक्शन नका करू प्लीज. कारण मागच्या वीकमध्ये पण अनफेअर, त्या पहिले पण अनफेअर, सोनल राऊत पण अनफेअर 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 फेअर इव्हिक्शन तुम्ही केलेच नाही. इथून फक्त मला एक गोष्ट दिसते की या सीझनचे विनर बनणार आहे राकेश बापट. हे मी पहिले पण बोललो होतो आणि आज पुन्हा बोलत आहे. इव्हिक्शनबद्दल मी एपिसोड आल्यावर डिटेलमध्ये बोलणार आहे. इथे फक्त मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की रोशन यांचं इव्हिक्शन झालेलं आहे. टेक केअर, बाय बाय गाईज, भेटतो नंतर.